ते बघा समोर दिसते ना, ते आहे आमच्या असं मोठं इथे असं बोर्ड लावले. प्रेम आहे, काही आहे काय भावना क्षण असू दे, वाईट क्षण असू दे, त्यावेळेस स्पष्टच बोलायचं. मी असं मला लपून छपून नाव आता बघ. गाड्या जाणारा रस्ता बघ आणि नाही जाणारा रस्ता बघ. हा ओला आहे ना इकडचा. गाड्या जातात तो रस्ता कसा कडक झाला. हा एकदम कडक जायला पाहिजे ना गाड्या, तर मग हा स्ट्रॉंग होऊन जाईल रस्ता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता निघालो आहे आमच्या कुलदेवीचं दर्शन करायला. तेव्हा दोघंजणं म्हणजे अचानक असं आम्हाला वाटलं की जावं म्हणून. सकाळपासून खूप अशी इच्छा होत होती की जाऊया का. तर घराचं सगळं काम आता आटपलं आणि आता निघालो संध्याकाळच्या वेळेस. पायी हळूहळू चालत आपल्याकडे काही ऑप्शन नाही गाडी बिडीचा. म्हणजे शॉर्टकट रस्ता सुद्धा आहे, पण आता पाऊस पडलाय ना, आता झाडी वाढली. म्हणजे रानातून शॉर्टकट रस्ता आहे, त्याच्यामुळे नको आपण पायी हा जो लॉंग कट रस्ता आहे तिथूनच जाऊया असं आहे. आता पाऊस पडला नसता तर गेलो असतो तिथून. म्हणजे मला वाटतं अर्धा ते पाऊण तास लागेल ना चालायला. पाऊण तास. आता टायमिंग आहे ना, मी लावलेलं आहे अर्धा तासात पोचू. बरोबर. टायमर लावून ठेवला म्हणजे आम्हाला परफेक्ट टाईम आहे ना माहिती पडेल मग असं. तर चला जाऊया आता पटकन दर्शन करूया देवीचं. म्हणजे कुलदेवाचं मंदिर आहे ना आमचं, ते तरळ्यामध्ये आहे गांगेश्वराचं. तिकडे पण जायचं होतं पण नाही, ते शक्य नाही कारण खूप लांब आहे ते. आणि आपल्याकडे आता गाडी पण नाही. जेव्हा गाडी आपली येईल मुंबईवरनं त्याच्यानंतर मग कुलदेवाचं दर्शन पण होऊन जाईल असं दोन्ही. तर सध्या म्हटलं तर हे जवळ आहे ना आपलं देवीचं मंदिर, तर म्हटलं तिथेच जाऊन दर्शन फक्त करून यायचं. सुंदर मंदिर आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला मी दाखवीन. घनदाट जंगलामध्ये आहे. झेंडा येते ना तिकडे ना, तिथे बघ. इथून किती जवळ वाटतंय. झाडीतून जायला लागेल. आपण अजून बाहेर पण नाही पडलो ना, आपल्या वाडीच्या इथेच आहोत. ते बघा समोर दिसते ना, ते आहे आमच्या कुलदेवीचं मंदिर. आता तुम्हाला सरळ असं दिसतंय जवळ आहे म्हणून, पण इकडनं मला वाटतं रस्ता नसेल ना, इथून जंगल आहे ना. त्याच्यामुळे मग आपल्याला या रोडने फिरून जायचंय असं आहे ते. हा वारा बघ काय मस्त. रे वारा बघ किती सुंदर आहे. सगळी गरमी पळून गेली. कोण शॉर्टकट रस्त्याने आलो ना आपण. गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी मशरूम आम्हाला इथे भेटलेले. गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी भरपूर सारे भेटलेले मशरूम ह्या साईडला. रस्त्याने अशी जागोजागी ना रुईची झाडं भरपूर. आणि आता 4-5 दिवस त्याला पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे अगदी त्यांना भरपूर असे खत पाणीच मिळालं ना, पावसाचं पाणी. अर्धा रस्ता आम्ही पार केलाय आता. तिथे मध्ये ना व्हाळ आहे, त्या व्हाळात आम्ही एक साईडनी शॉर्टकटने वर चाललो, त्याच्यामुळे बराचसा रस्ता आमचा वाचला चालायचा. आणि बघा हे समोर असं जंगल आहे वरती आणि मधून अशी वाट. जंगलावाईज वारा मस्त येते पण ना, त्याच्यामुळे असं गरमी अशी काय वाटत नाही, चांगलं वाटते. बाईकवाले पण येतात. गॉड गिफ्ट आहे. सगळीकडे खैराचे झाडं भरपूर. लावायची गरज असत नाही, जिकडे तिकडे खैरातच जंगल आहे इथे आमच्या साईडला. तुम्ही जिथे नजर फिरवाल तिकडे खैरच खैर. आपोआप वाढतात नाही झाडं सगळीकडे. आणि आपण बघा आलेलो आहोत. टायमिंग तुम्हाला मी सांगते. ते बघा समोर शॉर्टकटने आलो ना, त्याच्यामुळे पोहोचलो पटकन. जवळ आहे ना, पटकन आलो. झेंडा लागलाय ना. एकदा सवय झाली ना चालायची का काय वाटत नाही आपल्याला, मग सगळं असं जवळ वाटतं. पण जोपर्यंत आपण चालत नाही तोपर्यंत असं वाटतं की लांबच आहे असं आहे. आराम केला. हे बघा हे शिवरादेवीचं बोर्ड.
ह्या काही सूचना आहेत, नियम आहेत जे इथे पाळले जातात. बसण्यासाठी अशा 2 ह्या बैठका ठेवलेल्या आहेत. दम लागला का इथे थोडासा आराम करायचा आणि मग पुढे जायचं असं आहे. चला, हे असं मोठं इथे असं बोर्ड लावले. चला, हे सगळं असं जंगल आहे. जंगलामध्ये बसलेली ही आमची देवी आहे, शेवरा देवी. आता ह्या लोकांनी बनवलं, नाही तर पहिला जंगलातूनच. हां, हे सगळं आता हे नव्याने बांधकाम झालेलं आहे. नाही तर पूर्वी सगळं इथे जंगलच होतं. पायवाटा असं ना तेच सगळं होतं. सुंदर आहे खूप आमचं कुलदेवीचं मंदिर. याचं खाली खाली असं उतरत जायचं. तुम्ही बघा कसं हे घनदाट जंगल आहे. पूर्वी आपण कुठनं यायचो? हे बघा, हे जे तुम्हाला दिसतं ना, इकडनं वाट काढत आम्ही ह्या देवीचं दर्शन करायला यायचो. हां, तिकडनं आम्हाला रस्ता आहे आमच्या वाड्यातून यायला, शॉर्टकट रस्ता. पण आता बघा जंगल इतकं वाढलंय, आपण नाही येऊ शकत. त्याच्यामुळे मग नाही, पण आता रिस्कीच आहे खूप. हे बघा, आपण आलोय मंदिराच्या इथे. हां हां, काठे आहेत पडलेले. चला बघून जा ना आत तिकडे. ते काय असेल ते सगळं साफ करतात. ते ग्लास वगैरे दिसतात ना सगळं. ते वाऱ्याने सगळा पाला पाचोळा येऊन पडतो की नाही तिथे देवाच्या इथे. त्याचं कोणी पाया वगैरे पडायला आलं का तर साफसफाई होते मग थोडीफार. हां, तर कुणालच्या बाबांनी इथे मंदिर जे आहे ते साफ करून घेतलं आणि देवाची पूजा वगैरे त्यांनी करून घेतली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्रियाताई तुम्ही का वर गेला नाहीत? मी खालूनच बघा पाया पडले. तर काही बघा रूढी परंपरा असतात ज्या आपल्याला पाळाव्याच लागतात. तर आमच्या इथे असं वर चढलेलं नाही चालत, त्याच्यामुळे खालूनच मग मी पाया पडले. आणि अगोदर मी इथे पाया पडले, नंतरला जोडीने आम्ही देवीला नमस्कार केला. म्हणजे खूप दिवसाची इच्छा होती की जाऊन आपण कुलदेवीचं दर्शन करूया, जोडीने जाऊन आपण दर्शन करूया. आणि ती इच्छा बघा आज आमची पूर्ण झालेली आहे, त्याच्यामुळे विशेष आनंद होता. तर दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता निघालो आहे घरी जायला. परत चालत एक 15 मिनिटाचा रस्ता आहे. मग अशी आम्ही टायमिंग लावला होता ना, तर 15 मिनिटात आम्ही बरोबर इथे पोचलेलो. आता जायला पण 15 मिनिटं लागतील, म्हणजे वेळेत आपण घरी पोचतोय. चला आता निघूया इकडनं. बरं वाटलं, पण चांगलं वाटलं ना. मन शांत झालं आणि मन असं प्रसन्न झालं, शांत. तर निसर्गाचा आनंद घेत एक 15 ते 20 मिनिटाचा रस्ता पार करत आम्ही घरी पोचलो. आपण आता हळूहळू जाऊया. वाघ्या शेरूला चाहूल लागलेली आहे. ते बघ सुरुवात झाली ना. अरे हप, कोण बुकतोय तो? आवाज बंद. चप, कोण ओरडतंय? कोण आहे? नाही, आता बघ, आता माझा आवाज घेतला ना. आता माझा आवाज घेतला. कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आले माझी बछडे? हा हा हा, हे मस्ती नाही करायची. त्यांच्या तर भांडणं पहिला कोणाला घेणार त्याच्यावरनं. अजिबात मस्ती करायची नाही तर मी कोणालाच नाही घेणार. हा हा, आली की नाही? लगेच आली बघ. हा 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 हा, आता हा भांडत राहिला पांढरा. भावेश, वाग्या बना. एक मिनिट, मी मला जरा आतमध्ये जाऊ द्या. हा हा, चल. लगेच आली की नाही? चला. बस. चला बस झाला. ओढणी सोड माझी गधड्या.
हा सोडतो जास्त सोडतो चला दरवाजा उघडा चला चला घरात चला दरवाजा उघडा चला हा चला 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 हे असं घामाघूम व्हायला झालं. फॅन चालू जरा फॅन आहे ना बंद करते. तर संध्याकाळचं थोडंसं काम होतं म्हणजे लादी वगैरे पुसायचे होते सगळं केलं झाडू वगैरे काढून आणि आता दिवाबत्ती करायची संध्याकाळची. तेव्हा 7:05 झालेले. हा घड्याळ आपला पुढे आहे 10 मिनटं. तर पटकन दिवाबत्ती करून घेते आणि नंतरला मग भाग्या आणि शेरू यांच्यासाठी फक्त भात लावायचं कुकरमध्ये. बाकी जेवण आहे ना मी आज दुपारीच जास्तीचं करून ठरवतो त्याच्यामुळे जेवण काय बनवायचं नाही आहे. आता आम्ही कसं दोघंच जण म्हणजे भाग्या शेरू पण आहेतच ते नाही असं नाही पण त्यांचं कसं ठरलेलं असतं ना जेवणाचं मसालेदार असं काय जास्त काय देत नाही त्यांना. त्याच्यामुळे दुपारच्या वेळेसच जास्त असं जेवण करून ठेवते आणि एखादी भाजी वगैरे काय कमी पडली तर मग संध्याकाळच्या वेळेस बनवते. असं सगळं सध्या चाललेलं आहे. तर फक्त त्यांना थोडंसं बाकी ते करते पहिला दिवाबत्ती करून घेते आणि मग बाकीचं काम. तर इथे संध्याकाळची बघा देवपूजा करून झाली माझी. आज कुणालच्या बाबांनी पण देवपूजा केली होती. मी नेहमी ते करत नाही आणि इथे त्यांचं नामस्मरण म्हणजे देवाचं नामस्मरण त्यांचं चालू होतं. तोपर्यंत मी किचनमध्ये जाऊन माझं जे काही किचनचं थोडंफार काम होतं ना ते करायला सुरुवात केली. एक 10 ते 15 मिनटाचंच काम होतं त्याच्यामुळे पटकन माझं किचन आवरून झालं. हे ना ए जिंदगी गली लगाले काय आलं काय आलं का पाऊस आपल्याकडे तर गरमी होते आज. आणि हे आमचे चंगू मंगू बघा हा गादीवाला माणूस आहे. गादीशिवाय आम्ही झोपतच नाही. आणि हा बघा हा नाही हा जमिनीवरती थेट ही चादर अंथरून ठेवले पण त्याला वरच झोपायचं शेरूला म्हटलं झोपू देत. कुणालच्या बाहेर न्यूज बघतात ते बघा बसलेले बाहेर. खूप गरमी होते आज. बाहेरच्या लाईटी बंद करून ठेवल्यात कारण पाखरं येतात ना म्हणून. सगळं अंधार करून ठेवलं आहे. आलेत का पाखरं आता येतील. हां यायचा टाईम झाला आहे. हां आम्ही दरवाजा वगैरे बंद करून बसलो कारण पाखरं यायला सुरुवात झालेली आहे. आणि आज ना कुणालच्या बाबांना बोलायचं आहे तुम्हाला. ते मगाशी मला म्हणाले की तू व्हिडिओची एंडिंग करशील ना ते मला सांग मला थोडंसं बोलायचं आहे. त्याच्या समोरून कधी बोलत नाही त्याच्यामुळे मला पण नवल वाटलं या गोष्टीचं. म्हटलं बोला तुम्हाला जे बोलायचं ते. आज आपण संडे होतो. आज आपण देवळात गेलो आपल्या कुलदेवीचं दर्शन करून आलो. मनाला एक समाधान की आपण आता एवढे दिवस दोघं पण म्हणजे मी मुंबईला होतो तू इथे होती दोघांची म्हणजे एक बोलतो ना आपण लांब होतो दोघं एकमेकापासून. आणि ती म्हणजे दोघांमध्ये ती काय त्याला काय प्रश्न शब्द आठवत नाही मला की आपल्या जे काही राहिलेलं असतं म्हणजे प्रेम आहे काही आहे काय भावना आणि काही असतं छोटे मोठे हे होतात. आणि देवाकडे गेल्यानंतर बोलतात ना सगळं बोलतात ना दुःख सुख सर्व विसरून जायला होतं. आज मनात वाटलं मनाला झालं की रविवार आहे काही आहे देवाचं दर्शन करून येऊया आपल्याला. तिकडे गेल्यानंतर कसं वाटलं मनाला खूप समाधान वाटलं. मी बोलू मी जेव्हा तिथे पाया पडली ना माझे डोळे भरून आले. असं आता आम्हाला खरं म्हणतं ना दुसरीकडे जायचं होतं पण सध्या लांब आपण जाऊ शकत नाही त्याच्यामुळे चला म्हटलं कुलदेवीचं दर्शन करून येऊया म्हणून. अजून 1-2 ठिकाणी जायचं होतं. फिरायला जायचं असं विचार केला होता की कुठेतरी चांगलं फिरून येऊया जरा आनंद घेऊया पण नाही झालं ते शक्य. जाऊया आपली गाडी कारण इथे नाही आहे त्याच्यामुळे आम्हाला कुठे जाता नाही आलं. पण देवाच्या कृपेने देवाचं दर्शन तर करून आलो देवीचं. ते मनाला समाधान झालं. रविवार असू दे काही एक असो पण देवाच्या पायी आपण जेव्हा जातो तेव्हा जी भावना आपल्याला भेटते म्हणजे जे आपल्याला सुख भेटतं म्हणजे काही एक असेल. मी म्हणून माझं एक मत म्हणून मी मानतो की तुम्हाला किती दुःख येऊ दे की सुख येऊ दे की आनंद होऊ दे पहिला देवाचं दर्शन करा. सगळं काय भेटून सगळं काय भेटतं बरोबर. दुःखात सुखात म्हणजे आपण कसं नेहमी देवाची आठवण कधी काढतो दुःखामध्ये काढतो. जेव्हा सुख येतं ना आपल्याकडे तेव्हा आपण देवाची आठवण ठेवत नाही पण जेव्हा दुःख येतं तेव्हा आपण पहिला कोण आठवतं देव आठवतं असं आहे ते. त्याच्यामुळे चांगले क्षण असू दे वाईट क्षण असू दे त्यावेळेस म्हणजे मी म्हणतो ना देवाची आठवण पाहिजे. देवाची आठवण काढली ना सर्व मार्ग सुखकर होतात. तुम्ही कधीही करा
तुमच्या मनात किती राग द्वेष असेल तो सगळा होऊन जातो. अर्धा तास तुम्ही 10 मिनिटं तुम्ही देवाला द्या, सगळं काही बरोबर होतं, समाधानी मार्ग आपोआप निघतात तुमचे. आता आमचं सांगते मी, आता देवपूजा वगैरे बघा मी तुमच्या शेअर करते बऱ्याच व्हिडिओमधून. असं नाहीये की अर्धा तास 1-1 तास देवपूजा करते किंवा असं काही नसतं. आमचं साधीशी पूजा असते माझी, 1-2 ते 3 मिनिटं लागतात. बाकी सगळं देवघर वगैरे साफ करताना वेळ लागतो, पण पूजा माझी 1-2 ते 3 मिनिटाची असते. पण जी काही पूजा करते ना ती बोलतात ना मनोभावे असते ती. त्याच्यामुळे असं देवदेव करतो असं आमचं काही नाहीये, दोघांचं पण असं काही नाही आमचं की देवदेव करतो आणि असं काही नाही. आता म्हणजे कसं, मी देवळात पण आता माझं खरं म्हटलं तर 6 महिने पण नसेल झाले देवाला. मी आता इलेक्शन ड्युटीला वगैरे जातो, ते एक कायमस्वरूपी एक मनाला असं झालं की मी त्या रस्त्याने जातो, देवळात जायचं, सकाळी उठायचं, जातेवेळी शंकराचं देऊळ लागायचं, तिथे पाया पडायचो. पण दिवसभराचं जे मनात चाललेले विचार किंवा आता बायकोचं कसं चाललंय, गावी कसं चाललंय, माझा आता पुढच्या म्हणजे गाडी आजचा दिवस कसा जाणार, ते सर्व मेंटली टेन्शन निघून जायचं. 10 मिनिटं आपण देवळात जाऊन आलो ना की दिवसभराची ताकद मनाला यायची किंवा आपले मन साफ राहायचं, काही चिंता नाही, चांगलंच होणार आज असं मनाला एक हे व्हायचं, विश्वास बसायचा, समाधान व्हायचं, चांगलं व्हायचं होणार, आज काही वाईट होणार नाही. आज पण आम्ही जाऊन आलो ना, आम्हाला इतकं बरं वाटलं ना, खूप असं समाधान मिळालं. असं म्हणजे इतकं लांब आम्ही चालत गेलो पण त्या थकवा आम्हाला अजिबात जाणवलं नाही. आता तिकडनं आल्यानंतर घरातली पण बरीचशी कामं आम्ही केली, तरी पण असं नाही की त्याला आपण आता एवढं लांब चालत गेलो थकल्यासारखं झालं, असं काही नाहीये. तर ती ताकद असते एक ती ना, भावनिक देवाची ताकद, भावनिक ताकद असते ना, ती आपल्याला मिळते आपोआप. त्याच्यामुळे देवाची सेवा सगळ्यांनी केलीच पाहिजे. जास्त नाही, एकदा 1-2 मिनिटं केली तरी भरपूर झालं. देव असं म्हणत नाही की तुम्ही देव देव करा, पण कर्म तुमचे चांगले ठेवा बस. देवाच्या 2 टाइम पाया पडा, कर्म चांगली ठेवा बस. कर्म करते सर्व तुमच्या कर्माचा हिसाब होणार. आज ना उद्या सगळ्या कर्माचा आपला हिसाब होणार, इथेच सगळं होणार आहे. असं आहे, लांब नाहीये. तसं करावे तसे भरावे ही म्हण आहे, तसं आहे ते सगळं. त्याच्यामुळे काय देवाची आठवण ठेवा सर्वांनी. मला आज खूप बरं वाटलं, कुणालचे बाबा समोरून बोलले ना की मला बोलायचंय, तर मला असं एकदम नवल वाटलं. आता जास्त असे ते कॅमेरासमोर असं म्हणजे बोलायला येत नाही, त्यांना ते जास्त जमत नाही. आता इतकी वर्ष झाली चॅनल चालू करून, तरी पण त्यांना थोडंसं असं लादल्यासारखं होतं. पण आज ते बोलले, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे खूप बरं वाटलं मला, ह्या गोष्टीचा आनंद वाटला. अशा अधूनमधून बोलला तर मला पण बरं वाटेल, पण आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे बघतायत, सगळ्या ताई आहेत, भाऊ आहेत, त्यांना पण असा भरपूर असा आनंद होईल. आत्ताची एक गोष्ट सांगते. आता आम्ही जेव्हा आतमध्ये आलो, बाहेर एक फोन कॉल आला होता आपल्याला मुंबईवरनं. जवळजवळ 10 मिनिटं आम्ही बोललो त्यांच्याशी. म्हणजे त्या मला म्हणाल्या की तू मला माझ्या मुलीच्या जागी आहेस म्हणून. म्हणजे हे जे ऐकलं ना, तिथेच आमचं मन असं भरून आलं. असं तेच काहीतरी कुठून तरी आशीर्वाद, हे सगळे आम्ही देवाचे आशीर्वाद मानतो. कुठून तरी आशीर्वाद आहेत. मी स्पष्ट म्हणल्यात मला आवड आहे, म्हणजे मला आवडतं स्पष्टच बोलायचं. मी असं मला लपून छपून नाही वार्ता करतायत. आता आम्ही आमच्या आई वडिलांच्या प्रेमापासून लांब आहोत, दोघं पण. पण आम्हाला असे खूप सारे आई वडील आहेत जे आज माझ्या फॅमिलीमध्ये, युट्यूब फॅमिलीमध्ये. दुपारी पण एक फोन आला होता ना, त्यांचे खूप दिवसभरात 2 ते 3 फोन आम्हाला आलेले आहेत. त्यांचे खूप सारे आशीर्वाद आहेत आम्हाला, की जे प्रेमाने फोन करतात, 2 मिनिटं बोलतात. खूप मनाला आणि याला खूप काही बोलतो ना, ईश्वराने आम्ही काहीतरी कुठे पुण्य केलं असेल, ते ईश्वराने आम्हाला एवढी चांगली गिफ्ट दिली आहे, ज्या मार्फत आम्हाला ते आशीर्वाद मिळतात देवाचे, असं सगळं आम्ही मानतो. आणि खूप बरं वाटतं आम्हाला. म्हणजे आम्हाला तसं नाही तर कुणाला पण भरपूर जण असे विचारतात, चौकशी करतात, काय करतो कसं काय, त्यासाठी पण भरपूर असे आशीर्वाद वगैरे असतात तुम्हाला सर्वांचे. म्हणजे ही आमच्यासाठी देवाने दिलेली देणगी आहे, गॉड गिफ्ट. झालं का अजून बोलायचं? चला, मला बरं वाटलं आज कुणाल जेव्हा बोलले ना. तर चला, आता हा जो आजचा व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना. नमस्कार.